माझ्या जीवनामध्ये सायकलिंग एवढी भंगार होती ना. आणि इथे पण एक सेक्शन दिलेलं आहे त्यांनी असं की ज्याच्यामध्ये तू येऊन योगा करू शकतेस. हे छान दिलंय बघ. नमस्ते सर्वांना. नमस्ते. सर्वांसाठी गुड न्यूज, स्पेशली गुड न्यूज आपल्या या बिल्डिंगवाल्यांसाठी. काय गुड न्यूज आहे मम्मी तू सांग. आणि टायटलमध्ये तर मी सर्व दिलेलंच आहे, तरी मम्मीच्या तोंडातून ऐक काय गुड न्यूज आहे. आपल्या बिल्डिंगमध्ये जिम आहे ना, हां ती सुरू झाली आहे. जसं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ही टोटली बिल्डिंग न्यू आहे. आणि जी जिम आता मी तुम्हाला दाखवणार आहे प्रायव्हेट या बिल्डिंगचीच जिम आहे. म्हणजे या बिल्डिंगला सोडून दुसरे बिल्डिंगवाले येऊ नाही शकत किंवा बाहेरचेही येऊ नाही शकत. आणि ती जिम आय गेस 4-5 दिवसापासून सुरू झाली आहे. आणि मला कालच माहिती पडलं, तर बोलूया आम्ही पण जाणारच आहे, तर तुम्हाला पण आपण घेऊन जाऊया. ती आमच्या बिल्डिंगच्या फर्स्ट फ्लोअरवर आहे. जाऊया का? जाऊया चला. एक चांगली गोष्ट आहे की आपल्याला इकडे तिकडे जायला नको, बाहेर पण जायला नको. डायरेक्ट आपल्या लिफ्टनी समोरच आहे, समोरच लिफ्ट टू लिफ्ट. म्हणजे आता जिम कुठे आहे ते तुम्हाला सर्व दिसेलच. दाबली का? आली का कोणती? आणि या बिल्डिंगची अजून एक खासियत, 1 लिफ्ट 2 लिफ्ट 3 लिफ्ट आणि 4 लिफ्ट आहेत आपल्याला जायला. म्हणजे आपल्याला लेट पण होणार नाही. तर बघा मी आपल्या बिल्डिंगच्या जिममध्ये आलो आहे आणि हे प्रायव्हेट जिम आहे म्हणजे बिल्डिंगवाल्यांसाठीच. तर आता मम्मी आणि काजलला पण घेऊया. या दोघांनी आतमध्ये या. वेलकम. बघा जिम कसं आहे बघा. इकडे लिहिलं आहे फिटनेस सेंटर आणि चपला बाहेर काढा, फुटवेअर आउटसाईड. या कसं वाटलं? आणि कूल वाटतंय ना, AC आहे ना. हां. आणि आता तुम्हाला दाखवतो की आम्ही इकडे आलो आहे, पण आम्ही इकडे AC चालू नाही केलं आहे. पण हे आता सकाळी यूज करून गेलेत ना. जिम कसं आहे, मोठा आहे की नाही? खूप मस्त आहे, छान आहे. कॉम्बिनेशन पण छान दिलं ना, ग्रे आणि ब्लॅक आणि ग्रे. आणि सर्व CCTV कॅमेरा आहेत, म्हणजे काही प्रॉब्लेम झाला तरी सर्व कव्हर होईल बरोबर. चला एक एक करून. आणि मम्मी कोण कोण म्हणतात काजल की आपलं एवढं भाडं आहे, आपण एवढा भाडा देतो. जसं आपण सांगितलं आपण या रूमचा 28,000 भाडा देतोय. पण त्याच्यामध्ये ही सुविधा पण इन्क्लुडेड आहे ना. आता हे फ्री जिम आहे. आता समजा आम्ही काजल पण जिम करायच्या अगोदर, आणि एक दाखवतो, बोलायच्या अगोदर दाखवतो, आम्ही इकडे ट्रेनर सुद्धा घेऊन आलो आहे. काजल फिर. हे बघा, सर्टिफाईड फिटनेस ट्रेनर. कोणाचा टी शर्ट आहे काजल तो? हां ॲक्च्युली मी सर्टिफिकेशन केलं आहे. जनरल फिटनेस ट्रेनर, मग मसाज थेरपिस्ट, मग न्यूट्रिशन, मग मास्टर फिटनेस ट्रेनर, सर्व करून बसलेलं. कारण मला माहिती पाहिजे होती की जिम कशासाठी करावं, मसल्स कुठे कुठे काय आहे, कोणत्या एक्सरसाइजनी कोणते मसल वर्क होतात ते जाऊ द्या, साईडला ठेवा. जसं मी काय बोललेलो, मुद्दा काय होता की आपण जे पैसे भरतो भाड्याचे 28,000, त्याच्यामध्ये ही सर्व्हिस इन्क्लुडेड आहे. जिम आहे, 24 तास पाणी आहे, आपले बाथरूम, आणि आपलं घर असं वाटतं की आपण हॉटेलमध्ये राहतो. आणि बेडरूमला पण आपल्या वॉशरूम आहे. बेडरूमला म्हणजे 2 वॉशरूम दिलेत. ह्याच्यामध्ये मम्मी तू सुद्धा हे वॉकिंगचं करायला येऊ शकतेस इकडे. बघ आता कसं पावसाची भीती असते ना आपल्याला बाहेर जायची की अरे बापरे घसरायला होईल का. येणार पण इकडे शूज. आम्ही सरप्राईज येणार आहे ना मम्मीला, तर आम्ही तिकडे जाणार आहे. मग थोड्या दिवसांनी तुम्हाला दिसेल. इथे पण शूज घालून यावं लागेल. आपण आता विदाऊट शूज आहे, पण इकडे शूज कंपल्सरी असतं. आणि इकडे तुम्ही बघू शकता मिरर पण एकदम मोठी आहे, एकदम छान ना, मस्त एकदम मोठी. हां हे एक्सरसाइजसाठीच आहे ती. चला ते ठेव राहू दे. आणि इकडे आपले डंबल्ससुद्धा ठेवलेले आहेत 2.5 kg पासून. तिकडे लाईट लाव का, लाईटचा बटन आहे बघ तिकडे. नाही इकडे नाही, त्या साईडला वाटतं. जाऊ दे. इकडे 2.5 kg पासून ते 20 kg मला इकडे दिसतंय बघा. एकदम छान, मस्त वाटलं. हा सेक्शन पण मस्त आहे. आणि असं नाही की मम्मी जिम यंग माणसंच किंवा यंग मुलंच करू शकतात. हां तर आणि एकत्र करू नको, नाही तर मसल्स हे व्हायचे, जाम व्हायच्या, नंतर हात दुखायला लागते. तू किती वर्ष केले जिम? 1 वर्ष झालेला, नंतर सोडलं मी. 1 वर्ष? आणि मम्मी मी किती वर्ष केलंय? तू तर खूपच करत होता. खूप जास्तच करायचो, म्हणून ट्रेनर बनलो त्याच्यातच. ठीक आहे. हे बघा सेक्शन. आणि इथे हे पण आहे. वा वा वा. कार्डिओ सेक्शन पण. कार्डिओ सेक्शनमध्ये 1 2 3 4 वस्तू कार्डिओ सेक्शनमध्ये आहे. बघितलेलं पण नाही. तू जिममध्ये आली नाही ना मोठ्या? कधीच नाही जिममध्ये आली. आणि एक माझा अनुभव सांगू मम्मी मी, की प्रायव्हेट जिम, बिल्डिंगचं जिम असून पण ना यांनी सुविधा चांगल्या ठेवल्यात. जेवढे सर्व वस्तू आहेत ना एकदम छान ठेवल्यात, मस्त. मम्मी यातून पडायला व्हायचं ते बसायला नाही. ते हे बाई, ही या मशीनला म्हणतात लॅट पुल डाऊन मशीन. हे ट्रपेजियससाठी असतं, ट्रपेजियससाठी, बॅकसाठी. म्हणजे बॅकसाठी यांनी हे ठेवलेलं आहे. त्यासोबत कार्डिओ.
चला आता काय त्या तो सेक्शन बघता काय, दुसरा सेक्शन बघूया या. हा ती करायला पण लागली. हां चल. मला लय आवडायचं. आणि काही एक्सरसाइज करण्याच्या अगोदर ना वॉर्मअप करा, नंतर एक्सरसाइज सुरुवात करा. हा हे बघ हे सायकलिंग, माझ्या जीवनमध्ये सायकलिंग एवढी भंगार होती ना खरं. हे बघ किती मस्त आहे. न्यू आहे, न्यू इक्विपमेंट्स आहे सर्व. बघ त्याच्यामध्ये सगळं काय हे पण होऊ शकतो. सर्व ह्याच्यात दिसतं. टाइम, RPM, स्पीड, डिस्टन्स, कॅलरीज, पल्सेस सर्व. चला चला इकडे या. चला तिला करू द्या, मी तुला अजून वेगवेगळे दाखवतो. जसे इकडे बघा आपले सर्व करायचं असेल तर इकडे सर्व साहित्य ठेवलेलं आहे सर्व. आणि त्यासोबतच हा सेक्शन एक सेक्शन झाला, म्हणजे तिकडे एक सेक्शन ठेवलं आहे. आणि इथे बघ सर्व हे बोलतात ना कॉम्बिनेशन मशीन असते, सर्व आपण करू शकतो ह्याच्यावरती. हे काय आहे? हे ट्रायसेपसाठी, ट्रायसेप पुल डाऊन असतं, म्हणजे ह्याच्यासाठी हे पार्ट, हे मसल आहे ना ह्याच्यासाठी करायला. चल तुला नंतर दाखवेल मी सर्व एक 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 करता. आणि समजा तुला इकडे येऊन योगा करायचा असेल तर काजल, योगा करायचा असेल तर काय करशील? काजल आपली एन्जॉय करते तिकडे, जाऊ दे. आपलं चेस्ट प्रेस पण आहे. आणि इकडे आपलं ही पायाची पण मशीन त्याने ठेवली. वा वा वा. आणि एक चांगली गोष्ट केली की सर्वीकडे त्यांनी आरसा लावलाय ना, आपण सर्व बघू शकतो त्याच्यामध्ये सर्व. चल या आतमध्ये, पुढे या आता. आपण कसं विक्रोलीच्या घरामध्ये लावला होता. इकडे शोल्डर प्रेस, चेस्ट प्रेस, जे काय आपल्याला करायचं त्याचं आपण सर्व करू शकतो. चला. आणि इथे पण एक सेक्शन दिलेलं आहे त्यांनी असं की ज्याच्यामध्ये तू येऊन योगा करू शकतेस. हे छान दिलंय बघ. मग पोस्टर पण एकदम व्यवस्थित लावलाय, फ्रेम लावलाय वरती. आणि लाईट्स बघ एकदम क्रिएटिव्ह लाईट्स लावलेत. मॅट पण दिलेला आहे. हे आपलं वॉशरूम पण छान आहे ना आपलं, विथ वेस्टर्न टॉयलेट आहे त्याच्यामध्ये. मी पण फर्स्ट टाइमच आलो. मी म्हटलं फर्स्ट टाइम ना, सेकंड टाइम आलो. पहिल्यांदा असं फक्त बघायला आलो होतो आणि दुसऱ्यांदा मी तुम्हाला सर्वांना घेऊन आलो. 2 वॉशरूम आहे, 2 आणि तिकडे 1, 3 आहेत टोटल. मस्त ना. आपण येऊया हा तिघं. येऊया. नाही एवढे माझे पाय जाम दुखायचे ह्याच्यामध्ये माहितीये. करायचंय खूप पाय दुखायचे. मस्त ना. पण एक काहीतरी करून दाखव. कोण? तू. काय? मला मस्त वाटलं, एकदम छान वाटलं मला, एकदम मस्त आहे. आता आम्ही आमच्या रूममध्ये जातो. आणि एक चांगली गोष्ट की जिम झाला की लिफ्टमध्ये गेलो, बाहेर पडला की आपल्या डायरेक्ट आपल्या फ्लॅटवरती आलो. चालायची गरज नाही. सर्वात जास्त क्रिएटिव्ह ह्यांचे वरचे लाईट्स वाटले मला. आणि कलर कॉम्बिनेशन भले डार्क असलं तरी एकदम छान आहे, प्रेझेंटेबल आहे. आणि जिम असं कंजेस्टेड नाही वाटत आहे, स्पेशियस वाटतो आणि एकदम मस्त वाटतं. ज्यांनी पण काही डिझाईन केली आहे तर एकदम छान केलं. आणि इक्विपमेंट्स ऑलमोस्ट सर्व त्याने ठेवलेलं आहे. असं पण नाही की कोणतं नाही आणि कोणती हाय आहे आणि कमी आहे. हे असे जे मेजर इक्विपमेंट्स आहेत ते सर्व ठेवलेले आहेत. आणि ह्यांची बघूनच क्वालिटी आपल्याला समजते की हेवी आहेत सर्व इक्विपमेंट्स. सोसायटीच्या बिल्डिंगच्या जिमप्रमाणे एकदम छान केलं आहे. आणि हे सांगायचे फक्त आणि फक्त ह्या बिल्डिंगचेच माणसं या जिममध्ये येऊ शकतात, आउटसायडर्स अलाउड नाही आहे. म्हणूनच मी म्हटलं ना की ही प्रायव्हेट, आपलं हे बोलतात ना, हे प्रायव्हेट जिम झालं आपलं. चला, तुम्हाला हा जिम कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला घरी जाऊया. चला रेसिपी बनवायची. हां, रेसिपी बनवायला चला. छान आहे ना हे. इट्स टाइम टू गेट स्ट्रॉंगर. चला. ते पण आहे का? हां, ते सर्व गेमचे पण अजून ओपन नाही झालं आहे. तुम्हाला सर्वांना जिमचं दाखवलं ना, मग असं नको बोलायला की जिमला जाऊन वजन कमी झालं. आत्ताच आपण चेक करूया की आजच्या दिवशी आपल्या तिघांचं वजन किती आहे. तिघांचं चौघांचं काय 5 जणांचं वजन किती आहे. सुरुवातीलाच आमची जिम दिलू बसली बघा. दिलू अर्ध असं नाही, पूर्ण बसायचं. एक अर्ध नाही, अर्ध बसलं की कसं होणार. दिलू पिल्लू दे आम्हाला ते वजन करायला, दे वजन करायला. हे बघा आमची दिलू एकदम शाणी दिलू आहे. चला सुरुवातीला माझंच वजन करूया का? किती होतं माझं वजन माहिती आहे का लास्ट टाइम? बरोबर आम्ही 20-22 दिवसा अगोदर मला लक्षात आहे आपण चेक केलं होतं, माझं वजन 80 होतं. ठीक आहे. आणि मी जेव्हा रेग्युलर जिम करायचो ना तेव्हा मम्मी माझं वजन 73-74 असं असायचं. आणि आता माझं वजन तुम्ही चेक करा किती एक्झॅक्ट, 78.20 म्हणजे 80 पॉईंट समथिंग होतं. म्हणजे माझं 2 किलो वेट कमी झालेलं आहे बिना जिमचा. हा, बिना जिमचा. म्हणजे सर्व असं थोडीफार वॉकिंग अशी मी करतोय जरा. आता चला मम्मीचं वजन चेक करूया. मम्मीचं 66.66 कॉन्स्टंट होतं, पण थोडंसं एक्सरसाइज आणि वॉकिंग कमी झाल्यामुळे 70 पर्यंत मम्मी पोचली होती.
आणि आता किती आहेस तू बघ? बघ किती आहे. 69.15. अरे वा, 1 किलो कमी झालेला आहे. वा वा वा, मस्त. चला, आणि त्यासोबतच दिलू करणार आहे वजन, पण आपण आपल्या ट्रेनरला बोलूया. हे बघा, सर्टिफाईड फिटनेस ट्रेनर. चला या इकडे. काय बनवते तू काजल? भजी बनवते मूग डाळीची. वा वा वा, भजी. आणि आज भाजी बिजी खूप आहे. हा, पण आज मुगाची भाजी आहे. ही मुगाची भाजी. मुगाची भाजी जास्त कोण घरी खात नाही ना, जास्त फेवरेट असते. म्हणजे मटकी एक वेळा ठीक आहे, पण मूग एवढं आवडत नाही, मग त्याची भजी घातली. चल आता ते जरा 1 मिनिट राहू दे. फक्त तुझं वजन चेक कर. तुझं वजन होता किती? माझा 60. आणि आता किती? आणि आता किती आहे? 60च असेल. ये बघूया, चेक करूया. लास्ट वेळा तुझं चेक करूया, आणि मग बरोबर आम्ही तुम्हाला जिम बिम करू, एक्सरसाइज करू, सर्व व्यवस्थित करू, आणि 1 महिन्यानंतर आपण परत चेक करूया. काजल येतेस का? चला, असं तुम्ही पण तुमच्या घरी असं वेट स्केल मशीन आणा. आणि आहे 59.35. अर्धा किलो कमी झालेला आहे. आता जेवली नाही ना म्हणून. आता जेवलीत ना दुपारचा की बरोबर होणार ते. लेट झालाय जेवायचं. तर तुम्ही सर्वांनी पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की सर्वांनी एक्सरसाइज करत असाल आणि बंद केली असेल तरी करायला सुरुवात करा. करत असाल तर वेल अँड गुड. आणि चांगलं डाईट फॉलो करा. उपाशी राहू नका. उपाशी राहून आपली एनर्जी कमी करू नका. डायटिंग म्हणजे उपाशी राहणं नाही. डायटिंग म्हणजे व्यवस्थित न्यूट्रिशनल खाणं, कॅलरी काउंट करून खाणं. तर आम्ही पण सर्व फॉलो करणार आहे. आणि मी तुम्हाला एक आत्ता प्रॉमिस करतो की येणाऱ्या ब्लॉग्समध्ये जसे मी तुम्हाला सुरुवातीला एक्सरसाइज दाखवायचो आणि व्यवस्थित खाणं दाखवायचं, जसं मी फॉलो करायचो, आणि माझा एम आहे, टार्गेट आहे, जे मी तुम्हाला सांगणार नाही, जे मी करून दाखवणार, त्यासाठी मी तुम्हाला रेसिपीज पण बनवून दाखवेल जे हेल्दी आहेत. आणि तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मम्मी परत एक कॉम्बिनेशन रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी कोणती दाखवणार आहे कॉम्बिनेशन तू? दाखवणार कोबीची वडी आणि काय सरप्राईज, दुसरं सरप्राईज. ठीक आहे. तर ब्लॉग आणि रेसिपी बघायला तुम्ही व्हिडिओला लाईक करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. हे सर्व करणं, लाईक करणं, शेअर करणं, सबस्क्राईब करणं सर्व फ्री आहे. बाय बाय. सॉरी बाय बोललो, पण परत तुम्हाला इकडे काहीतरी दाखवतोय. इकडे बघा, एक्सेलमध्ये मी प्रॉपरली सर्व आपल्या बुकिंगचा रेकॉर्ड ठेवलेला आहे. आणि तुम्हाला सांगायचं आहे की आपली बुकिंग ऑलरेडी चालू झालेली आहे. आपल्या होमस्टेची रत्नागिरीमध्ये आपला जो होमस्टे आहे तिकडे बुकिंग चालू झालेली आहे. आणि ऑलमोस्ट सर्व बुकिंगचे सर्व डिटेल्स तुम्हाला आपल्या बुकिंग नंबरवरती दिसेल. आणि त्याबरोबर कोणकोणते रूम बुक झाले ते सुद्धा दिसेल. तुम्हाला जर ह्याच्यात दिसत असेल तर बघा. गोल्डन रूम बघा, 20 ऑक्टोबर 21 ऑक्टोबर, मग 17 नोव्हेंबर 18 नोव्हेंबर, 21 22 23 24 नोव्हेंबर, 17 आणि 18 डिसेंबर, हे सर्व गोल्डन रूम बुक झाले. सिल्वर बघा, हे सर्व म्हणजे असे बुकिंग चालू आहेत. मग नंतर जेव्हा तुम्ही बुकिंग करायला जाल तर ऑलमोस्ट सुट्टीच्या दिवशी ना, आता बघा आपली दिवाळी झाली की मम्मी कशी सुट्ट्या पडतात आहेत, त्यानंतरचे बुकिंग एकदम फटाफट येतात आहेत. तर तुम्ही जर आत्ताच लवकर केलं तर तुम्हाला रूम्स अवेलेबल होऊ शकतात. कारण गोल्डन सिल्वर बुक झाले मग नाईलाज मग तुम्हाला खालचं घ्यावं लागेल. ठीक आहे. तर बुकिंग प्रोसिजर चालू आहे, तुम्ही बुक करू शकता.